नमस्कार, मी पूजा. गोमंतकच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आढावा घेऊया आठवडाभरात घडलेल्या महत्त्वाच्या बातम्यांचा. सर्वात पहिले महत्त्वाची बातमी. गोव्यात 3 दिवसीय अधिवेशन पार पडले. यात सरकारला 600 प्रश्नांची उत्तरे द्यावी लागणार होती. परंतु यामध्ये अनेक प्रश्नांवर विरोधकांनी सरकारला घेरले. माकाझान क्षेत्रात सर्व सुविधायुक्त फुटबॉल मैदान उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. परंतु निधी अभावी पायाभरणी करण्यात आलेल्या मैदान बांधकामास सुरुवातच झाली नाही. गोवा सरकारने रखडलेल्या फुटबॉल मैदानाचा प्रश्न मार्गी लावला गेला पाहिजे, ही मागणी माकाझान पंचायतीचे सरपंच ॲग्रोला कॉस्ता यांनी केली आहे. गोवा क्रीडा प्राधिकरणामार्फत बांधण्यात येणाऱ्या या मैदान प्रकल्पात सुमारे 1,30,00,000 रुपये खर्च करून प्रेक्षकांना बसण्यासाठी स्टँड, चेंजिंग रूम, शौचालय व इतर सुविधांचा समावेश आहे. पण निधी उपलब्ध नसल्यामुळे मैदानाचे काम रखडले गेले. हे मैदान उभारण्यासाठी अनेक वर्षापासून चर्चा होती, मात्र कोणत्याही प्रकारची कृती झालेली नाही, कॉस्ता यांनी माहिती दिली. मासेमारी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 2 महिन्यानंतर गोव्यात मासेमारीला 1 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. राज्यात आलेल्या चक्रीवादळ, पूर आणि कोरोनामुळे मासेमारी करणाऱ्यांना समुद्रामध्ये जाण्यासाठी मज्जाव घालण्यात आला होता. परंतु आता ही बंदी राज्य सरकारने मागे घेतली असून 1 ऑगस्टपासून मच्छीमारांना समुद्रामध्ये मासेमारी करता येणार आहे. गेल्या 2 आठवड्यापासून भाजप, काँग्रेस आणि चर्चिल आलेमाव यांनी सुरू केलेल्या जातीयवादी राजकारणाला विश्रांती देण्यासाठी दिल्लीतील लिटल फ्लॉवर चर्चने एक निवेदन प्रसिद्ध केले. दिल्लीतील मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा विश्वास असून ते आम्हाला न्याय देतील असे या निवेदनात म्हटले आहे. तसेच चर्चकडून देण्यात आलेल्या या खुलासामुळे या विध्वंसासाठी DDA चालविणाऱ्या भाजपवर हा आरोप उठवला असून काँग्रेस तसेच आलेमाव इतक्या उत्साहाने भाजपला दोष देण्यापासून का रोखत आहे, असा प्रश्न या निमित्ताने आपने उपस्थित केला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत कळंगूट मतदारसंघातून स्थानिक आमदार मायकल लोबो यांच्या विरोधात भाजपच्याच तिकिटावर निवडणूक लढविण्यासाठी कळंगूटमधील प्रसिद्ध टिटोज क्लबचे मालक रिकार्डो डिसोजा यांनी पक्षाचे तिकीट कुठल्याही परिस्थितीत खेचून आणण्यासाठी चारी बाजूंनी मोर्चे बांधणी केल्याचे वृत्त हाती लागले. दरम्यान या संदर्भात त्यांनी नुकतीच दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांचे हे लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. सहकारी महिला कर्मचाऱ्यांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी तहलकाचे संपादक तरुण तेजपाल यांना निर्दोष ठरविलेल्या निवाड्याला राज्य सरकारने आव्हान दिलेल्या याचिकेवरील सुनावणी पुन्हा 9 ऑगस्टपर्यंत तहकूब करण्यात आली. तेजपाल यांना उत्तर देण्यास पुरेसा वेळ देण्यात आला असून पुढील सुनावणीवेळी पूर्ण तयारीने यावे असे तोंडी निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने केले. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला नक्की भेट द्या. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.